आज हा बायकांचो दिवस आणि माझ्या घरात 3 बायका म्हणून मी गेले केक घेऊ। काचेत ठेवलेले केक तर एकापेक्षा एक सजवलेले होते। लिस्टिपवालो केक, बायकांच्या तोंडाचो केक आणि ह्या केकार तर फुलपाखरा बसली होती। फुलपाखरा बसली म्हणजे ह्यो केक मस्त गोड असतलो म्हणून कवग्या फुलपाखराचो केक देऊक सांगलंय। ही माझी बायल दिपग्या बारक्या बारक्या गोष्टी खुश होणारी आणि नकावड्या गोष्टी माझ्यावर रागवणारी। ह्या भावग्या घरातली माझी मैत्रीण हुंदराक मांजूर साक्ष, घरातला चोरून मारून खाऊसाठी माका साथ देणारा। ही माझी आजी माका शिस्त शिकवणारी, ह्या करू नको नि ता करू नको। मी आणलेलो केक कमलाबाई, शिमलाबाई आणि विमलाबाई या 3 बायकांनी मिळून केकावर बसलेल्या फुलपाखराक न हकवता केक कापल्याने। मगे मी माका शिस्त शिकवणारी श्रीमती लेजंड माझी आजी कमलाबाई आणि हुंदराक मांजूर साक्ष #विमलाबाई माझ्या मैत्रिणीक मी केक भरवलंय। शिमलाबाईक नकावडो केक भरवून मी उपडी फापडी करून केकाचो मोठो लचको तोडलंय। हुंदराक मांजूर साक्ष ठेवून लाल पडेपर्यंत विमलाबाईन केक रेमटावल्यान। तुम्ही काय तो केक खावा आणि माका फुलपाखरू देवा #आजी कमलाबाई। गावात आहे माझ्या बायग्याक आणि परबिनीक सावतीनिक फोन